नमस्कार, मी पद्मा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आणि आज मी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे ब्रेड गार्लिक किंवा गार्लिक ब्रेड। तर त्यासाठी आपल्याला काय लागेल साहित्य, तर चला तर बघूया। सर्वप्रथम मी इथे ब्रेड घेतलेले आहे। आता आपण या ब्रेडचे काप करून घेऊया प्रथम। तर ते काप कसे करायचे आहे, या पद्धतीने सेंटरमधून असे 2 काप करून घ्यायचे। त्याच पद्धतीने सर्व ब्रेडचे आपण काप करून घेऊया। या पद्धतीने काप करून घ्यायचे, कारण की आपल्याला मग नंतर कट करायची आवश्यकता नाही। नंतर फ्राय जर झाल्यावरती कट केले तर ते म्हणजे ब्रेड तुटण्याचं हे असते, त्याच्यामुळे आपण असे काप करून घ्यायचे पहिले। आता आपले हे काप करून झालेले आहे। आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे। आता म्हणजे पुढली प्रोसिजर काय करायचं ते बघू। तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे आणि आता ती प्रोसिजर बघूया। मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि तो गरम सुद्धा झालेला आहे। तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम काय टाकायचं, बटर घ्यायचं, ते 2 चम्मच टाकायचं आणि त्याला थोडं मेल्ट होऊ द्यायचं। होत आहे आपलं बटर मेल्ट होत आहे। त्याला खूप गरम नाही करायचं, फक्त मेल्ट होऊ द्यायचं आहे। आणि त्यानंतर आपण 1 चम्मच काळे मिरे पूड टाकायची, तसंच 1 चम्मच लसणचं अशी मी या पद्धतीने पेस्ट केलेली आहे, ती टाकून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ। आणि आता याला चांगलं मेल्ट होऊ द्यायचं। फक्त म्हणजे त्याला गरम म्हणजे मेल्ट होईपर्यंतच गरम होऊ द्यायचं, एकदम कडक वगैरे असं म्हणून नाही करायचं, फक्त मेल्ट होऊ द्यायचं। आणि आता आपण यामध्ये सर्व टाकलेलंच आहे। काळे मिरे पूड टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि लसूण पण टाकलेला आहे आपण। बस मेल्ट होऊ द्यायचं असं छान। आणि एका बाउलमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं। झालं आपलं हे सर्व मेल्ट होऊन झालेलं आहे। आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आता आपलं हे बटर मध्ये हे एक तयार केलेलं आहे बटरचं। आणि आता आपण काय करायचं, हे एक ब्रेड घ्यायची, याला एक साईडला हे लावायचं, या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं त्याला छान। अशा पद्धतीने लावून घ्यायचं याला। तसंच दुसऱ्या सुद्धा ब्रेडला लावून घ्यायचं। असे सर्व ब्रेडला लावून घ्यायचं आपण या पद्धतीने। आता या पद्धतीने मी हे बटर लावून घेतलेला आहे ब्रेडला। तर आता आपण काय करायचं, तर मी तोच पॅन घेतलेला आहे आणि त्याला गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं आहे। तर आता आपल्याला त्या पॅनमध्ये हे ब्रेड रोस्ट करून घ्यायचे आहे। तर चला तर मग पॅन गरम झालेला आहे। तर आता आपण हे ब्रेडच्या स्लाइड याच्यावरती रोस्ट होण्यासाठी ठेवूया। तर जिथे आपण बटर लावलेला आहे ज्या साईडला, ती साईड खाली ठेवायची या पद्धतीने आणि त्याला रोस्ट होऊ द्यायचा। मी तोच पॅन यूज केलेला आहे या पद्धतीने। आणि छान एक साईड रोस्ट होऊ द्यायची आणि मग नंतर त्याला पलटी करायचा आणि दुसरी साईड होऊ द्यायची। 2-3 मिनिटं लागतील बस। आता बघूया आपली एक साईड झाली आहे का। तर एक साईड झालेली आहे, तर आपण दुसरी साईड करूया रोस्ट।
जर जास्त कडक हवं असेल तर अजून कडक करू शकता. झाले. आता आपण दुसरी साईडसुद्धा करूया. आता बघूया आपली दुसरी साईड झाली आहे का. हां, दुसरी साईडसुद्धा झालेली आहे. आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि आता आपले ते उरलेले ब्रेडसुद्धा त्याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचं. सेम प्रोसिजर. जे आपण बटर लावलं होतं तो साईड खाली ठेवायचा आणि फ्राय करायचा. आता हे सुद्धा ब्रेड आपले रोस्ट झालेले आहे. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपले गार्लिक ब्रेड रेडी झालेले आहे आणि खूप छान झालेले आहे. आपण याचे मुद्दामच पहिले तुकडे काप करून घेतले आहे ब्रेडचे, कारण की रोस्ट झाल्यावर ते मग तुटण्याचा संभव असतो त्याच्यामुळे. आणि अशा पद्धतीने खूप छान झालेलं आहे, मस्त आहे. आणि तुम्ही पण करून बघा. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्ससुद्धा करा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय.